रत्नाच्या पाटावर सोन्याच्या ताटावर मोत्याचा घास तुला भरवीन ग, आम्हाला बरं वाटत. चंदनाचा पाट आहे, सोन्याचं ताट आहे, मोत्याचा घास आहे, आणि भरवायला ती आहे म्हणल्यावर आनंदच आहे. पण हेच गाणं माझ्यासारख्यानं जरा वेगळ्या पद्धतीनं म्हटलं, बाबळीच्या पाटावर जर्मनच्या ताटावर हायब्रिडचा घास तुला भरवीन ग. ऐकायलाही बरं वाटत नाही, बोलायलाही बरं वाटत नाही, खायलाही बरं वाटत नाही. आमची हीच अवस्था नेमकी चित्रपट निर्मात्यांनी, नाट्य निर्मात्यांनी, कादंबरीकारांनी टिपली. आणि संभाजी राजांचं जगणं वास्तवतेनं न रेखाटता ते अधिक चकचकीत पॉलिशड करायचा प्रयत्न केला. थोरातांची कमळा, मोहित्यांची मंजुळा, गोदावरी अशी काही पात्र आणली गेली. मोरेश्वर आत्माराम पठारे यांनी संभाजींवर पहिलं नाटक लिहिलं. या नाटकामध्ये त्यांनी तुळसा नावाचं पात्र आणलं. हीच तुळसा बेबंदशाहीमध्ये औंधकरांनी आणली. पण नाटकाच्या प्रस्तावनेमध्ये औंधकर असं लिहितात की या नाटकात योजलेला तुळसा नावाचं पात्र पूर्णपणे काल्पनिक असून तिचा इतिहास अशी काडी मात्र संबंध नाही. पात्र आणली गेली. मोरेश्वर आत्माराम पठारे यांनी संभाजींवर पहिलं नाटक लिहिलं. या नाटकामध्ये त्यांनी तुळसा नावाचं पात्र आणलं. हीच तुळसा बेबंदशाहीमध्ये औंधकरांनी आणली. पण नाटकाच्या प्रस्तावनेमध्ये औंधकर असं लिहितात की या नाटकात योजलेलं तुळसा नावाचं पात्र पूर्णपणे काल्पनिक असून तिचा इतिहास अशी काडी मात्र संबंध नाही. पण 3 तास नाटक बघताना आम्हाला प्रस्तावना वाचून दाखवली जात नाही, त्यामुळे तुळसा खरे का खोटी याचा पत्ता आम्हाला लागत नाही. पण 3 तास नाटकात संभाजी बरोबर तुळसा दिसते आणि मग नाटक संपल्यावर आम्ही म्हणतो एवढे आता दोघं 3 तास होते बरोबर म्हणल्यावर असणार काहीतरी दोघांचं, उगा दाखवत्यात काय. सत्याच्या तळाशी वास्तवाच्या मुळाशी आम्ही जात नाही आणि एखादी नाहक व्यक्तिमत्व बदनाम होत राहतं की आमची सगळ्यात मोठी शोकांतिका काय, सगळ्यात मोठी. चित्रपट काही बघितले आम्ही, थोरातांची कमळा, मोहित्यांची मंजुळा आजही दूरदर्शनवर लागतात. काय दाखवलं या थोरातांच्या कमळामध्ये? संभाजी राजेच्या थोरातांच्या कमळावर जबरदस्ती करतात, तो आघात सहन झाल्यामुळं थोरातांची कमळ आत्महत्या करते. चित्रपटाच्या शेवटी ती समज थोरातांच्या हक व्यक्तिमत्व बदनाम होत राहतं की आमची सगळ्यात मोठी शोकांतिका काय, सगळ्यात मोठी. चित्रपट काही बघितले आम्ही, थोरातांची कमळा, मोहित्यांची मंजुळा आजही दूरदर्शनवर लागतात. काय दाखवलं या थोरातांच्या कमळामध्ये? संभाजी राजेच्या थोरातांच्या कमळावर जबरदस्ती करतात, तो आघात सहन झाल्यामुळं थोरातांची कमळ आत्महत्या करते. चित्रपटाच्या शेवटी ती समाधी सुद्धा दाखवली. वर निवेदन आहे, हीच त्या थोरातांच्या कमळाची समाधी जिच्यावर संभाजी मात्याला शोध लागला असेल. ही थोरातांच्या कमळाची समाधी, निदान त्याच्यावर काय लिहिलंय ते बघावं तरी, पण काय लिहिलंय ते वाचलं आश्चर्याचा धक्का बसला. कारण थोरातांची कमळा निधन पावल्याचं साल होत 1698 साल आणि संभाजी राजांचं निधन झालंय 1689 साली. म्हणजे संभाजी राजांच्या मृत्यूनंतर 9 वर्षांनी थोरातांची कमळा मेली, मग तिच्यावर नंतर 9 वर्षांनी जबरदस्ती करायला संभाजींचं भूत गेलं होतं का? अजूनही प्रश्न नाही पडला आम्हाला. 350 वर्ष झाली उघड्या डोळ्यानं आमच्या राजाचे भग निधन झालंय 1689 साली. म्हणजे संभाजी राजांच्या मृत्यूनंतर 9 वर्षांनी थोरातांची कमळा मेली, मग तिच्यावर नंतर 9 वर्षांनी जबरदस्ती करायला कमळा मेली, मग तिच्यावर नंतर 9 वर्षांनी जबरदस्ती करायला संभाजींचं भूत गेलं होतं का? अजूनही प्रश्न नाही पडला आम्हाला. 350 वर्ष झाली उघड्या डोळ्यानं आमच्या राजाचे बदनामी बघत बसतो आम्ही उघड्या डोळ्यांनी. अरे शिवा छत्रपतींचा पुत्र आहे, कल्याणच्या सुभेदाराची सुनाईच्या मानानं माघारी पाठवली, त्या त्या राजाचा पुत्र आहे. अरे तत्कालीन काळात काही स्त्रियांचा राणीवास असणं गैर नव्हतं, नाटकशाळा ठेवणं समाजसंमत होत. किती आहेत संभाजी राजांच्या चरित्रात? 2 नाव आढळतात, दुर्गाबाई त्याही काही देत, राहिला फक्त येसूबाई. स्त्री सखी राज्ञी जयती महाराणी येसूबाई यांच्याशिवाय संभाजींच्या चरित्रात नाव आढळत नाही कुणाचं. हा स्वतः संभाजी राजांनी राजारामाची 3 लग्न केली, संभाजी राजांनी 6 तरी करावी. अरे तो अकबर औरंगजेबाचा मुलगा महाराष्ट्रात आलाय संभाजींची मदत मागायला आणि त्याला मैत्रीचं प्रयती. महाराणी येसूबाई यांच्याशिवाय संभाजींच्या चरित्रात नाव आढळत नाही कुणाचं. हा स्वतः संभाजी राजांनी राजारामाची 3 लग्न केली, संभाजी राजांनी 6 तरी करावी. अरे तो अकबर औरंगजेबाचा मुलगा महाराष्ट्रात आलाय संभाजींची मदत मागायला आणि त्याला मैत्रीचं प्रतीक म्हणून संभाजी राजांनी एक मोत्याचा कंठा भेट म्हणून दिला आणि या नादान अकबरानं तो मोत्याचा कंठा एका नर्तकीला भेट म्हणून दिला. संभाजी राजांनी ही वार्ता कळाली आणि धाड दिशी कडाडले. संभाजी राजे ज्याला मैत्रीची कदर नाही त्याच्याशी कसलाही पदरा मला जोडायचा नाही, फिलफार सवलती बंद करा. का? तर मी दिलेला मैत्रीचा कंठा त्या अकबरानं नर्तकीला दिला. एवढी साधी गोष्ट, साधी गोष्ट ज्या सर्जा संभाजी राजाला सहन होत नाही तो चारित्र्याच्या बाबतीत कसा असेल, कसा असेल? बाजार गप्पा आहेत सगळ्या बाजार गप्पा. संभाजी व्यसनी असंही रेखाटलंय.
बरं नर्तकीला दिला एवढी साधी गोष्ट. साधी गोष्ट ज्या सर्जा संभाजी राजाला सहन होत नाही तो चारित्र्याच्या बाबतीत कसा असेल, कसा असेल. बाजार गप्पा आहेत सगळ्या बाजार गप्पा. संभाजी व्यसनी असंही रेखाटलंय. काही काही नाटकात एंट्रीच ग्लास घेऊन दाखवली. अरे कुठून लागला शोध. काफी खान तो औरंगजेबाच्या दरबारात होता अखबारी. आमच्या सातारला ग्रँड अफनाबाचा इतिहासकार होता, त्यांनी मराठ्यांचा इतिहास लिहिला. आधार त्या खफी खानाचा घेतला. त्या खफी खानानं संभाजी राजांचं वर्णन करताना लिहून ठेवलंय तो संभाजी स्वतःच्या शौर्याच्या बळावर एवढा बुलंद आणि बलाढ्य झालाय की कुणी शत्रू त्याच्यावर आक्रमण करायला धजाविनाच जणू संभाजीला आता सत्तेची नशा चढलीय. काय लिहितोय तो. संभाजी स्वतःच्या शौर्याच्या बळावर एवढा बुलंद आणि बलाढ्य झालाय की कुणी शत्रू त्याच्यावर आक्रमण करायला शौर्याच्या बळावर एवढा बुलंद आणि बलाढ्य झालाय की कुणी शत्रू त्याच्यावर आक्रमण करायला धजाविनाच जणू संभाजीला आता सत्तेची नशा चढलीय. काय लिहितोय तो. संभाजी स्वतःच्या शौर्याच्या बळावर एवढा बुलंद आणि बलाढ्य झालाय की कुणी शत्रू त्याच्यावर आक्रमण करायला धजावेनाच जणू जणू काय त्याला आता सत्तेची नशा चढलीय. याचं भाषांतर ग्रँड अपनी इंग्रजीत केलंय. सत्तेची नशा चढलेला राजा एंटॉक्सिकेटेड विथ दी वाईन ऑफ फॉली अँड प्राईड. त्याचं बरोबर आहे, भाषांतर अगदी बरोबर आहे. एंटॉक्सिकेटेड विथ दी वाईन ऑफ फॉली अँड प्राईड. पण आमचं इंग्रजी उत्तम आहे त्यामुळे आम्ही वाचलं एंटॉक्सिकेटेड विथ दी वाईन ऑफ फॉली अँड प्राईड. एंटॉक्सिकेटेड विथ दी वाईन, वाईन घेत होते संभाजी. उल्लेख आहे ना वाईन. एंटॉक्सिकेटेड विथ दी वाईन झालं. एक पत्र मिळालंय म्हणे संभाजी राजांनी पोर्तुगीजांना पाठवलंय आम्हाला दारूची दोन पिंप पाठवून द्या. वाईन ऑफ फॉली अँड प्राईड एंटॉक्सिकेटेड विथ दी वाईन, वाईन घेत होते संभाजी. उल्लेख आहे ना वाईन. एंटॉक्सिकेटेड विथ दी वाईन झालं. एक पत्र मिळालंय म्हणे संभाजी राजांनी पोर्तुगीजांना पाठवलंय आम्हाला दारूची दोन पिंप पाठवून द्या. एक जण म्हटला मागवला असेल स्टॉक. अरे काय, अरे मागवलेली दारू प्यायची नाही, मागवलेली दारू तोफेला लागणारी दारू आहे. एवढं जर तुम्हाला कळत नसेल तर तुम्ही लिहिताना घेतलेली का याचं संशोधन होणं गरजेचं आहे. सुपारीच्या खंडाचं व्यसन नाही संभाजी राजांना, सुपारीच्या खंडाचं. अरे 32 वर्ष झुंजत राहिला इच्छाव्यासारखा अजिबात नाही, व्यसनी माणसाला नाही शक्य होत. अरे बेफान अत्याचार अन्याय सोसलाय 40 दिवस औरंगजेबाच्या छावणीत, सण होत नाही, शरीर संपदा तशी औरंग. सुपारीच्या खंडाचं व्यसन नाही संभाजी राजांना, सुपारीच्या खंडाचं. अरे 32 वर्ष झुंजत राहिला इच्छाव्यासारखा अजिबात नाही, व्यसनी माणसाला नाही शक्य होत. अरे बेफान अत्याचार अन्याय सोसलाय 40 दिवस औरंगजेबाच्या छावणीत, सण होत नाही, शरीर संपदा तशी असावी लागते. माझ्या राजानं कमावलीय, कमावलीय, एकही व्यसन नाही त्याला, एकही. आणखी एक आरोप केला संभाजी राजे दिलेर खानाला जाऊन मिळाले, संभाजी राजे स्वराज्यद्रोही, संभाजी राजे फुटीर, छत्रपतींचा पुत्र मोगलांना सामील नाही. संभाजी शिवाजी राजे कर्नाटकच्या स्वारीवर निघालेत, सगळा सैन्य त्यांच्या सोबत आहे. त्याचवेळी बहादूरगडाला दिलेर खानाला आहे, तो स्वराज्यावर आक्रमण करायची भीती आहे. महाराजांनी आदिलशाही आणि गोवळकोंड्यात भांडणं लावून दिली त्यामुळे ते स्वराज्यावर आक्रमण करणार नाहीत. पण दिलेर खान मोकळा आहे, आपण कर्नाटकात निघाल्यावर दिलेर खानाला आक्रमण करू नये यासाठी त्याला रोखायची जबाबदारी शिवरायांनी संभाजी राजांना दिली आहे. त्यांना शृंगारपूरचा सुभेदार म्हणून नेमलंय आणि ससैन्य शिवराय त्यांना दिलेर खानाला आहे, तो स्वराज्यावर आक्रमण करायची भीती आहे. महाराजांनी आदिलशाही आणि गोवळकोंड्यात भांडणं लावून दिली त्यामुळे ते स्वराज्यावर आक्रमण करणार नाहीत. पण दिलेर खान मोकळा आहे, आपण कर्नाटकात निघाल्यावर दिलेर खान आक्रमण करू नये यासाठी त्याला रोखायची जबाबदारी शिवरायांनी संभाजी राजांना दिली आहे. त्यांना शृंगारपूरचा सुभेदार म्हणून नेमलंय आणि ससैन्य शिवराय बाहेर असताना निवळ बुद्धीच्या बळावर संभाजी राजांनी दिलेर खानाला रोखलंय, रोखलंय, राजे परत येईपर्यंत रोखलंय. आणि त्यासाठी पत्रव्यवहार केलाय, आम्हाला पराक्रमाची संधी हवी आहे, आम्हाला आमचा पराक्रम दाखवायचा आहे, इथं स्वराज्य ते शक्य होईना, मला संधी द्यावी. दिलेर खानानं लगेच फुलं टपाली पत्र पाठवलं. अरे तू तिथं गप्प काय बसलाय, औरंगजेबाची चाय सह्याद्री जिंकायची, तू ये चल ये माझ्याकडं, आपण दोघं मिळून सगळं दख्खन जिंकू. संभाजी राजांनी त्याला उलट टपाली कळवलं, या राज्याची जबाबदारी माझ्यावर सोपून माझे वडील परराज्यात गेले आहेत, ते परत येईपर्यंत मी तुझी जबाबदारी. लगेच फुलं टपाली पत्र पाठवलं. अरे तू तिथं गप्प काय बसलाय, औरंगजेबाची चाय सह्याद्री जिंकायची, तू ये चल ये माझ्याकडं, आपण दोघं मिळून सगळं दख्खन जिंकू.
संभाजी राजाने त्याला उलट टपाली कळवलं, या राज्याची जबाबदारी माझ्यावर सोपून माझे वडील परराज्यात गेले आहेत, ते परत येईपर्यंत मी तुझी जबाबदारी स्वीकारू शकत नाही. म्हणजे संभाजी राजे येतोय म्हणत नाहीत आणि संभाजी राजे येत नाही म्हणत नाहीत. दिलेर खानाला निव्वळ झुलवत ठेवलंय, निव्वळ झुलवत. राजे परत आले, पन्हाळ्यावर दोघांची चर्चा झाली, गुज झालं आणि मग राजे रायगडावर गेले. यथा काल निरोप पाठवू सांगून मध्ये 6-7 महिने गेलेत. आता संभाजी राजांना पळूनच जायचं होतं, तर राजे कर्नाटकात असतानाच ते सोपं होतं का? कुठला चोर असा म्हणतो येऊ द्या की पोलीस, मग जातो पळून. अरे जायचंय तर आधीच जा ना राजे नसताना. राजे यायची वाट कशाला बघता? पुन्हा 6-7 महिने गेलेत मध्ये. आणि मग एके दिवशी रायगडावर राजांचं पत्र येत आहे, गेलं जायचं होतं, तर राजे कर्नाटकात असतानाच ते सोपं होतं का? कुठला चोर असा म्हणतो येऊ द्या की पोलीस, मग जातो पळून. अरे जायचंय तर आधीच जा ना राजे नसताना. राजे यायची वाट कशाला बघता? पुन्हा 6-7 महिने गेलेत मध्ये. आणि मग एके दिवशी रायगडावर राजांचं पत्र येत आहे, आपण रायगडास न येता सरळ परळीस जाणे उचित. आणि मग राजे निघालेत संभाजी राजे तिथून. आता परळी, परळी म्हटलं की पुन्हा समर्थ रामदास स्वामींचा उल्लेख आला. मग संभाजी राजे बिघडलेले होते, त्यांना मार्गदर्शनाची गरज होती, म्हणून शिवरायांनी त्यांना समर्थांकडे पाठवलं. पण त्या क्षणी समर्थ परळीच्या किल्ल्यावर हजरच नव्हते, आणि राजांना हे माहिती असलंच पाहिजे, कानोकान खबरी असतात त्यांच्याकडं. मग ज्या काळात समर्थ परळीच्या किल्ल्यावर नाहीत, त्याच काळात संभाजीला तिथं पाठवण्याचा उद्देश काय? आणि त्या परळीपासून अवघ्या 13 मैलावर माहुलीला दिलेरखानाची लोक आली. तिथून अवघ्या 13 मैलावर जाऊन संभाजी राजे मोगलांना सामील झालेत. हा सगळा जर परिक्रमेचा भाग बघितला तर 13 म्हणजे कानोकान खबरी असतात त्यांच्याकडं. मग ज्या काळात समर्थ परळीच्या किल्ल्यावर नाहीत, त्याच काळात संभाजीला तिथं पाठवण्याचा उद्देश काय? आणि त्या परळीपासून अवघ्या 13 मैलावर माहुलीला दिलेरखानाची लोक आली. तिथून अवघ्या 13 मैलावर जाऊन संभाजी राजे मोगलांना सामील झालेत. हा सगळा जर परिक्रमेचा भाग बघितला तर संभाजी राजेने पळूनच जावं यासाठी जाणीवपूर्वक केलेलं हे नियोजन आहे. आणि वस्तुस्थिती ती आहे, कारण शिवराय कर्नाटकवर परत आलेत, सैन्य थकलंय, शस्त्र मोडलीत, दिलेरखानाशी मुकाबला लगेच करू शकत नाही, यासाठी आणखी काय दिलेरखानाला रोखणं गरजेचं आहे. म्हणून शिवरायांनी संभाजींना सांगितलंय, जा त्यांच्याकडे रोखून धरा. आणि ही चाल शिवाजी राजेने आधी एकदा खेळली, आग्र्याच्या भेटीवरनं परत आल्यावर औरंगजेब आता हल्ला करणार हे बघितल्याबरोबर शिवरायांनी पुन्हा माफी पत्र पाठवलंय, आमच्याकडनं चूक झाली, आम्ही तुम्हाला न सांगता आलो, असू द्या, आता माझा पुत्र पुन्हा मनसबदार म्हणून घ्या. आणि संभाजीला पुन्हा तिने मोहचमकडे पाठवलंय, आणि तेच याही वेळी केलं, संभाजीना त्यांनी पुन्हा दिलेरखानाकडे पाठवलंय. आणि जेवढा काळ संभाजी दिलेरखानाकडे आहेत, तेवढ्या काळेरखानाकडे परत आल्यावर औरंगजेब आता हल्ला करणार हे बघितल्याबरोबर शिवरायांनी पुन्हा माफीचं पत्र पाठवलंय, आमच्याकडनं चूक झाली, आम्ही तुम्हाला न सांगता आलो, असू द्या, आता माझा पुत्र पुन्हा मनसबदार म्हणून घ्या. आणि संभाजीला पुन्हा तिने मोहचमकडे पाठवलंय, आणि तेच याही वेळी केलं, संभाजीना त्यांनी पुन्हा दिलेरखानाकडे पाठवलंय. आणि जेवढा काळ संभाजी दिलेरखानाकडे आहेत, तेवढ्या काळात दिलेरखानानं एकदाही स्वराज्यावर हल्ला केला नाही. भोपाळगडाचा फक्त एकच किस्सा, पण त्या भोपाळगडाबद्दल संभाजी राजे बाकरे नावाच्या ब्राह्मणाला दिलेल्या दानपत्रात स्वतः लिहितात, तो दिलेर भोपाळगडाची इच्छा धरून माझ्या समोर आला, त्यावेळी शंकरासारखा मी माझा तिसरा नेत्र उघडून क्रोध प्रकट केला. म्हणजे सरळ आहे की संभाजी राजांची इच्छा नाही स्वराज्यावर आक्रमण करायची, एवढी एकच घटना, पण तोही गड मराठ्यांनी लगेच जिंकून घेतलाय. संभाजी राजे जोपर्यंत दिलेरखानाकडे आहेत तोपर्यंत दिलेरखानानं स्वराज्यावर आक्रमण केलेलं नाही, नव्हे संभाजीनी ते जाणीवपूर्वक होऊ दिलेलं नाही. पण या काळात शिवाजी राजे मात्र मोगलांचे किल्ले घेत निघालेत, आणि दिलेरखान काही हालचाल करेना, म्हणजे त्याचा संभाजी राजांची इच्छा नाही स्वराज्यावर आक्रमण करायची, एवढी एकच घटना, पण तोही गड मराठ्यांनी लगेच जिंकून घेतलाय. संभाजी राजे जोपर्यंत दिलेरखानाकडे आहेत तोपर्यंत दिलेरखानानं स्वराज्यावर आक्रमण केलेलं नाही, नव्हे संभाजीनी ते जाणीवपूर्वक होऊ दिलेलं नाही. पण या काळात शिवाजी राजे मात्र मोगलांचे किल्ले घेत निघालेत, आणि दिलेरखान काही हालचाल करेना, म्हणजे त्याचा किल्ले घेत असून सुद्धा दिलेरखान प्रतिकार करत नाही. तो मोजम वैतागला, त्यांनी दिलेरखानला पत्र लिहिलं, आता शिवाजी राजे आपले किल्ले घेत आहेत, तू गप्प काय बसलाय, हालचाल नाही दिलेरखानाची. मग शेवटी औरंगजेबाचं पत्र आलंय, तू नोकर कुणाचा आहेस, माझा का शिवाजीचा? आणि मग दिलेरखानला हालचाल करणं भाग पडलं, मग दिलेरखान पन्हाळ्यावर हल्ला करायला निघाला, मध्ये अथनीला मुक्काम पडला. भीमसेन सक्सेना नावाचा इतिहासकार लिहितो, शिवाजींची माणसं गुप्तपणे संभाजी राजांकडे येत जात असत. एके दिवशी शिवाजींच्या माणसांनी संभाजीला अलगद बाहेर काढले, विजापूरला मसूद खानाकडे नेले, आणि तिथून मग संभाजी राजे पन्हाळ्यावर भेटले आले. म्हणजे शिवाजींच्या माणसांनी संभाजीला सोडवून नेलंय, आता संभाजीला करायला निघाला, मध्ये अथनीला मुक्काम पडला. भीमसेन सक्सेना नावाचा इतिहासकार लिहितो, शिवाजींची माणसं गुप्तपणे संभाजी राजांकडे येत जात असत. एके दिवशी शिवाजींच्या माणसांनी संभाजीला अलगद बाहेर काढले, विजापूरला मसूद खानाकडे नेले, आणि तिथून मग संभाजी राजे पन्हाळ्यावर भेटले आले.
म्हणजे शिवाजींच्या माणसांनी संभाजीला सोडवून नेलंय. आता संभाजी जर फितूर असते, मोगलांना जमीन मिळाले असते, तर शिवराय त्यांना परत कसे आणतात? खंडोजी खोपडा फितूर झाला, शिवरायांनी त्याचे हातपाय तोडले, संभाजी कावळे मोगलांना जमीन मिळाला, प्रतापराव गुजरा कर्वे त्याला ठार मारलं, मग शिवराय तो न्याय संभाजीला का लावत नाही? साधी गोष्ट आहे ही, चाल शिवरायांची आहे. हे जे केलंय संभाजींनी ते शिवरायांच्या इच्छेनुसारच केलंय, आणि शिवरायांच्या राजकीय चाली अशाच राहिल्यात. ते गणेवाडीला जातो म्हणून सांगतात आणि सुरतेची लूट करून परत येतात. ते संभाजींचं वाटेत निधन झालं म्हणून सांगतात आणि संभाजींना सुखरूप घेऊन येतात. आम्ही अलीकडे म्हणतोच की पवार साहेब बोलतात एक आणि करतात एक, त्यांचं राजकारणच काही कळत नाही. आताच्या पवार साहेबांचं राजकारण आम्हाला कळत नाही, 350 वर्षापूर्वींच्या शिवरायांचं राजकारण आम्हाला काय कळणार? आणि शिवरायांच्या राजकीय चाली अशाच राहिल्यात. ते गणेवाडीला जातो म्हणून सांगतात आणि सुरतेची लूट करून परत येतात. ते संभाजींचं वाटेत निधन झालं म्हणून सांगतात आणि संभाजींना सुखरूप घेऊन येतात. आम्ही अलीकडे म्हणतोच की झालं म्हणून सांगतात आणि संभाजींना सुखरूप घेऊन येतात. आम्ही अलीकडे म्हणतोच की पवार साहेब बोलतात एक आणि करतात एक, त्यांचं राजकारणच काही कळत नाही. आताच्या पवार साहेबांचं राजकारण आम्हाला कळत नाही, 350 वर्षापूर्वींच्या शिवरायांचं राजकारण आम्हाला काय कळणार? गुप्त गोष्टी आहेत, गोपनीय भाग आहे. आता साधी गोष्ट, काही लोक म्हणतात आम्हाला, पण आमच्याकडे पत्र आहेत ना संभाजी महाराजांनी दिलेर खानाला पाठवलेली, आम्ही तुमच्याकडे यायला आतुरलोय, आम्हाला तुमच्याकडे घ्या. आता मला एक सांगा, हा जर गुप्त गोपनीय कथाचा भाग असेल तर संभाजी राजे दिलेर खानाला असं लिहितील का? राजमान्य राजश्री दिलेर खान साहेबांशी शिरसाष्टांग दंडवत. त्याच काय झालं, आमचे आबासाहेब नुकतेच कर्नाटकवरनं परत आलेत, आमचं सैन्य थकलंय, शस्त्र पण नीट तयार नाहीत, त्यामुळे आमचं आबासाहेब म्हणले आपण काय आताच दिलेर खानाबरोबर लढू शकत नाही. मग संभाजी राजे करता का असं, जाता का दिलेर खानाकडं? जावा जरा वर्ष दीड वर्ष तिथं जाऊन त्यांना गापील ठेवा, झाली तयारी की आम्ही तुम्हाला कळवतो, मग या इकडं. मग कसं काय वाटतोय आमचा प्लॅन दिलेर खान साहेब तुम्हाला, मग काय म्हणताय तुम्ही? मग ला गापील झाला, आमचे आबासाहेब नुकतेच कर्नाटकवरनं परत आलेत, आमचं सैन्य थकलंय, शस्त्र पण नीट तयार नाहीत, त्यामुळे आमचं आबासाहेब म्हणले आपण काय आताच दिलेर खानाबरोबर लढू शकत नाही. मग संभाजी राजे करता का जाता का दिलेर खानाकडं? जावा जरा वर्ष दीड वर्ष तिथं जाऊन त्यांना गापील ठेवा, झाली तयारी की आम्ही तुम्हाला कळवतो, मग या इकडं. मग कसं काय वाटतोय आमचा प्लॅन दिलेर खान साहेब तुम्हाला, मग काय म्हणताय तुम्ही? मग येऊ का तुमच्याकडं? साधी गोष्ट आहे. एवढंच नाही, संभाजींना परत आणल्यावर शिवराय त्यांना फ्रेंचायशी वाटाघाटी करायचे अधिकार देतात, पण मोगलांच्या विरुद्ध आक्रमणाची जबाबदारी सुद्धा ते संभाजीराजांवर सोपवतात. त्यामुळे संभाजीराजे स्वराज्यद्रोही नाहीत, ही वस्तुस्थिती आहे, हीच वस्तुस्थिती आहे, ही खरी गोष्ट आहे. संभाजीराजांच्या चरित्रावरचे हे डाग सरळ सरळ आमच्या लक्षात येतात, काही अर्थ नाही त्यात. एक अत्यंत शिवरायांना अपेक्षित असणारा वारसदार या महाराष्ट्राच्या मातीनं महाराष्ट्राला बहाल केलाय, ज्यांनी स्वराज्य उभा केलाय. 3 एप्रिल 1680 शिवरायांचं निधन झालं, त्यावेळी संभाजी महाराजाला स्थिती आहे, ही खरी गोष्ट आहे. संभाजीराजांच्या चरित्रावरचे हे डाग सरळ सरळ आमच्या लक्षात येतात, काही अर्थ नाही त्यात. एक अत्यंत शिवरायांना अपेक्षित असणारा वारसदार या महाराष्ट्राच्या मातीनं महाराष्ट्राला बहाल केलाय, ज्यांनी स्वराज्य उभा केलाय. 3 एप्रिल 1680 शिवरायांचं निधन झालं, त्यावेळी संभाजी महाराज नुकतेच पन्हाळ्याला आले. ते रायगडावर नव्हते, याचं कारण ते बुऱ्हाणपुराच्या स्वारीत अडकले होते. राजारामाचं लग्न ते स्वारीत असतानाच झालं, म्हणून ते लग्नाला येऊ शकले नाहीत. ते कैदेत वगैरे अजिबात नव्हते, ही वस्तुस्थिती आहे. आणि शिवरायांचं निधन झाल्यावर शिवरायांच्या निधनाची वार्ता लोकांना कळाली तर रोहित्यात गोंधळ माजेल आणि शत्रू आक्रमण करायची भीती आहे, म्हणून शिवरायांची निधनाची वार्ता सुद्धा गोपनीय ठेवण्यात आली. पण त्याचवेळी मंत्री रायगडावर जमा झाले, मंत्र्यांचा नवीनच डाव सुरू झाला. कसंही झालं तरी संभाजीराजे गादीवर येता उपयोगाचं नाहीत, कारण संभाजीराजे धर्मपंडित, संभाजी संस्कृतचे ज्ञानी, संभाजी निर्णय क्षमता असणारे, संभाजी प्रचंड बुद्धिमान, संभाजी प्रचंड शौर्यशाली. संभाजी जर गादीवर आले तर आत्ताच त्या पुत्रचे ज्ञानी भीती आहे, म्हणून शिवरायांची निधनाची वार्ता सुद्धा गोपनीय ठेवण्यात आली. पण त्याचवेळी मंत्री रायगडावर जमा झाले, मंत्र्यांचा नवीनच डाव सुरू झाला. कसंही झालं तरी संभाजीराजे गादीवर येता उपयोगाचं नाहीत, कारण संभाजीराजे धर्मपंडित, संभाजी संस्कृतचे ज्ञानी, संभाजी निर्णय क्षमता असणारे, संभाजी प्रचंड बुद्धिमान, संभाजी प्रचंड शौर्यशाली. संभाजी जर गादीवर आले तर आत्ताच ते आपला मुलाईचा ठेवत नाहीत, पुन्हा जर आपल्यालाच ठेवणार नाहीत, त्यामुळे कसल्याही परिस्थितीत संभाजी गादीवर येता कामाचं नाहीत. त्यापेक्षा राजारामाला गादीवर बसूया, राजाराम अल्पवयी आहे, त्याला काही कारभार जमणार नाही, म्हणजे कारभार आपल्याच हातात येणार. स्वार्थी मंत्र्यांनी स्वतःच्या स्वार्थासाठी कसल्याही परिस्थितीत संभाजीला गादीवर येऊ न देण्याचा चंग बांधला, त्यासाठी सोयराबाईंना हाताशी धरलं, सरळ सरळ हाताशी धरलं आणि तिकडे कराडला हंबीरराव मोहिते, जे सोयराबाईंचे सख्खे बंधू, मराठेशाहीचे सरसेनापती सरलस्कर, त्यांना निरोप पाठवला. पन्हाळ्यावर संभाजीला कैद करायला जायचं आहे, आपण ससैन्य तयार राहा. त्यांची भूमिका अशी की कुठल्या मामाला वाटणार नाही आपला भाचा गादीवर येऊ नये. आता राजारामाला गादीवर सोयराबाईंना हाताशी धरलं,
सरळ सरळ हाताशी धरलं आणि तिकडं कराडला हंबीरराव मोहिते जे सोयराबाईंचे सख्खे बंधू मराठेशाहीचे सरसेनापती सरलस्कर त्यांना निरोप पाठवला. पन्हाळ्यावर संभाजीला कैद करायला जायचं आहे, आपण ससैन्य तयार राहा. त्यांची भूमिका अशी की कुठल्या मामाला वाटणार नाही आपला भाचा गादीवर येऊ नये. आता राजाराम आला गादीवर बसवतोय, म्हणजे मामा हंबीरराव तर लगेच तयार होतील. आणि झालंही तसंच, हंबीररावाने लगेच कळवलं मी तयारच आहे, तुम्ही या. मग म्हणूनच संभाजीला कैद करायला जाऊ. मंत्री आनंदले, निघाले, आले, तळबिडला आले हंबीररावांच्या पुढं, चला आता सैन्य घ्या, संभाजीला कैद करायचं आहे. आणि त्या क्षणी हंबीररावाने डाव बदलला, बुमरांग त्यांचं त्यांच्यावर उलटवलं, आल्या मंत्रणा सरळ काढणं चढवल्या, सगळे कैद केले, सर पन्हाळ्यावर नेऊन संभाजींच्या पायावर घातले आणि कडाडले सर लष्कर ही काय नादान हरामजाद माणसं, राजा जाऊन अजून 11 दिवस नाही झाले आणि त्यांच्या पोटच्या गोळ्याला कैद करायला आल्यात, घ्या ताब्यात. आणि मंत्री फिल्पोर गिरफ्तार झाले, संभाजीराजांनी त्यांना कैदेत ठेवलं, 1 महिना पन्हाळ्यावरच ठेवलं, आल्या मंत्रणा सरळ काढणं चढवल्या, सगळे कैद केले, सर पन्हाळ्यावर नेऊन संभाजींच्या पायावर घातले आणि कडाडले सर लष्कर ही काय नादान हरामजाद माणसं, राजा जाऊन अजून 11 दिवस नाही झाले आणि त्यांच्या पोटच्या गोळ्याला कैद करायला आल्यात, घ्या ताब्यात. आणि मंत्री फिल्पोर गिरफ्तार झाले, संभाजीराजांनी त्यांना कैदेत ठेवलं, 1 महिना पन्हाळ्यावरच कारभार चालवला. आणि मग संभाजी रायगडावर आले. पण या काळात संभाजीराजांनी हंबीररावांना विचारलं, मामासाहेब आपण राजारामांचे मामा असून आमच्या मातोश्री सोयराबाई साहेबांचे सख्खे बंधू असून आपण त्यांच्या पाठीशी उभा राहण्यापेक्षा आमच्या पाठीशी कसं काय उभा राहिलात. तेव्हा हंबीररावांनी सांगितलं, या मंत्र्यांचा डाव लक्षात येताच आणि मंत्री माझ्याकडे येताच सोयराबाईंनी मला कळवलं की कैसे हे करून संभाजीराजांना वाचवणे. सोयराबाईंनी निरोप दिल्यामुळेच मी आपल्याला वाचवू शकतो. दुर्दैवाने सोयराबाईंची भूमिका मराठ्यांच्या इतिहासात कैकई सारखी करून टाकल्यामुळे कसं काय उभा राहिलात. तेव्हा हंबीररावांनी सांगितलं, या मंत्र्यांचा डाव लक्षात येताच आणि मंत्री माझ्या कक्षात येताच आणि मंत्री माझ्याकडे येताच सोयराबाईंनी मला कळवलं की कैसे हे करून संभाजीराजांना वाचवणे. सोयराबाईंनी निरोप दिल्यामुळेच मी आपल्याला वाचवू शकतो. दुर्दैवाने सोयराबाईंची भूमिका मराठ्यांच्या इतिहासात कैकई सारखी करून टाकल्यामुळे त्याही व्यक्तित्वावर अन्याय झालाय. ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती. त्यांना भिंतीत चिनून बिनून मारलं असल्या काही गोष्टी कल्पोकल्पित रंगवल्यात अजिबात नाही. सोयराबाईंना कुणीही भिंतीत चिनून मारलं नाही, उलट या घटनेनंतर 1.5 वर्ष पुढे सोयराबाई जिवंत आहे. ही वस्तुस्थिती आहे. रायगडावर संभाजीराजे आले, शिवरायांचे अंत्यविधी सुद्धा नीट झाले नव्हते. संभाजीराजांनी पहिल्यांदा ते करून घेतले. रायगडावर शिवरायांची समाधी उभारली आणि तब्बल स्वराज्याची घडी नीट बसून तब्बल 9 महिन्यांनी स्वतःला राज्याभिषेक करून घेतला. संभाजीराजे स्वराज्याचे दुसरे छत्रपती झाले. पण त्याच वेळी महाराष्ट्राचं आभाळ काळवंडलं होतं. एके दिवशी संभाजीराजांनी सरलस्करांची समाधी उभारली आणि तब्बल स्वराज्याची घडी नीट बसून तब्बल 9 महिन्यांनी स्वतःला राज्याभिषेक करून घेतला. संभाजीराजे स्वराज्याचे दुसरे छत्रपती झाले. पण त्याच वेळी महाराष्ट्राचं आभाळ काळवंडलं होतं. एके दिवशी संभाजीराजांनी सरलस्करांना विचारलं, मामासाहेब स्वराज्याचा घाट बांधावा म्हणतो पण औरंगजेबाचाही थाट उतरला पाहिजे, जागा शोधा मोक्याची. आणि हंबीररावांनी जागा काढली अगदी मोक्याची. राज एक जागा आहे बुऱ्हाणपुरा, दार उठ मुल्क दख्खन. बुऱ्हाणपुरा म्हणजे औरंगजेबाची दख्खनीतील राजधानी. एखाद्या सुंदरीच्या गालावर तिळ शोभावा असा बुऱ्हाणपुरा शोधतो. ऐश्वर, संपत्ती, सामर्थ्य, अफाट. आणि त्यात कडाडला छावा, मग टाका छापा त्या बुऱ्हाणपुरावर, करा कोळसा पुरा त्याचा. आणि सुटले मराठे, बुऱ्हाणपुराचे 17 चे 17 पुरे धुतले, काही काही ठेवलं नाही. एखाद्या सुंदरीच्या गालावर तिळ शोभावा असा बुऱ्हाणपुरा शोधतो. ऐश्वर, संपत्ती, सामर्थ्य, अफाट. आणि त्यात कडाडला छावा, मग टाका छापा त्या बुऱ्हाणपुरावर, करा कोळसा पुरा त्याचा. आणि सुटले मराठे, बुऱ्हाणपुराचे 17 चे 17 पुरे धुतले, काही काही ठेवलं नाही. अरे बुऱ्हाणपुरा म्हणजे औरंगजेबाचं हळवं काळीच पान. पर चेंदा मेंदा करून टाकला मराठ्यांनी. पहिला तडाखा स्वस्तो ना स्वस्तो तो संभाजीराजांनी दुसरा तडाखा दिला औरंगाबाद. औरंगजेबाच्या नावाने बसवलेला औरंगाबाद संभाजीराजांनी त्यालाच हात घातला. इतकं लुटलं, इतकं धुतलं की औरंगजेबाच्या नावाशिवाय तिथं काही ठेवलंच नाही. एखाद्या बागेचं सौंदर्य डोळ्यात साठवावं म्हणून डोळे मिठावे आणि पुन्हा उघडून बघावं तर पुढं स्मशान दिसावं अशी अवस्था औरंगाबादची केली होती. औरंगजेब सरफडला सरफडला भयान ठेवलंच नाही.
एखाद्या बागेचं सौंदर्य डोळ्यात साठवावं म्हणून डोळे मिटावे आणि पुन्हा उघडून बघावं तर पुढं स्मशान दिसावं अशी अवस्था औरंगाबादची केली होती. औरंगजेब सरफडला सरफडला भयान वैतागला पण त्याचवेळी त्याला तिसरा तडाखा बसला. दस्तुरखुद्द औरंगजेबाचा मुलगा त्याचा शहजाद अकबर औरंगजेबाच्या विरोधात उठला आणि सरळ आला महाराष्ट्रात. कारण त्याला माहिती आहे या पुऱ्या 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 हिंदुस्थानात औरंगजेबाशी झुंज गेल असा एकच मर्द सरजाय संभाजी. तो आला सरळ संभाजीकडच. औरंगजेबाला दुसरं कुणी नमू नाही शकत. औरंगजेबाला दुसरं कुणी झुकू नाही शकत. औरंगजेबाला दुसरं कुणी मातीत गाडू नाही शकत. एकच संभाजी. आणि संभाजी राजाने याच अकबरला हाताशी धरलं आणि आपल्या राजकारणाच्या पटावरचा संभाजी. तो आला सरळ संभाजीकडच. औरंगजेबाला दुसरं कुणी नमू नाही शकत. औरंगजेबाला दुसरं कुणी झुकू नाही शकत. औरंगजेबाला दुसरं कुणी मातीत गाडू नाही शकत. एकच संभाजी. आणि संभाजी राजाने याच अकबरला हाताशी धरलं आणि आपल्या राजकारणाच्या पटावरच्या चाली खेळायला सुरुवात केली. पण लागोपाठ तीन तडाखे बसलेला औरंगजेब चौताळून उठला. आगे मोहळ उठावं असं औरंगजेब पिसळलं आणि उचलली पाऊलं त्यांनी खासे दख्खनवर. औरंगजेबाचं साम्राज्य म्हणजे आशिया खंडातलं सगळ्यात मोठं साम्राज्य आणि संभाजींचं स्वराज्य म्हणजे आशिया खंडातलं सगळ्यात छोटं साम्राज्य. मनभर सैन्य कनभर मराठ्यांना चिरडायला निघालं. औरंगजेबाच्या नुसत्या सरदारांची संख्या 14,500 होती. कैक नातलक शहजादे अफाट अफाट. स्वराज्य म्हणजे आशिया खंडातलं सगळ्यात छोटं साम्राज्य. मनभर सैन्य कनभर मराठ्यांना चिरडायला निघालं. औरंगजेबाच्या नुसत्या सरदारांची संख्या 14,500 होती. कैक नातलक शहजादे अफाट अफाट सेनापती. 4,00,000 सैन्य 14 कोटीचा खजिना 40,000 हत्ती 70,000 घोडी 35,000 उंट. अरे औरंगजेबाची छावणी पडली तर 3 मैलाचा परिसर व्यापून जायचा 3 मैलाचा. एवढा अफाट सैन्य आला चालून महाराष्ट्रावर आणि सह्याद्रीच्या कड्यावरनं कडाडला छावा. येऊ द्या त्या औरंगजेबाला. अखेर त्याला त्याच्या मरणाची जागा कळली.